स्वामी समर्थ मंडळी, कसे आहात सगळे? मी वंदना का खाना खजानामध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते। मग चला तर वळूया रेसिपीकडे। तर आज आपण बनवणार आहोत फुटाण्याची म्हणजेच रोस्टेड चण्याची चटपटी चाट। ही चाट भरपूर प्रोटीन युक्त आणि हेल्दी अशी बनवून तयार होते। पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। मग चला तर वळूया रेसिपीकडे। इथे हाफ टेबल स्पून तेल घेतले आहे, त्यामध्ये थोडी हळद टाकून घेऊया। त्यानंतर अर्धा चमचा मीठ टाकून घेऊया व त्यानंतर एक वाटी फुटाणे टाकून घेतले आहे व त्याला थोडी भाजून घेऊया। तुम्हाला जर इथे तेल नसेल टाकायचे तर असेच कोरडे फुटाणे हळद न टाकता भाजून घ्या। त्यानंतर अर्धा छोटा चमचा इथे तिखट घालूया। आता सर्व मसाले फुटाण्यामध्ये व्यवस्थित परतून घेऊया। आता इथे आपण चाट बनवायला सुरुवात करूया। ते मी भाजलेले फुटाणे टाकून घेते। नंतर एक बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर बारीक चिरलेली काकडी टाकून घेते। नंतर एक बारीक चिरलेले टमाटर टाकते व नंतर 2 बारीक चिरलेल्या मिरच्या। नंतर एकदम थोडे मीठ टाकू। लक्षात असू द्या की आपण फुटाणे भाजताना पण मीठ टाकले होते। नंतर हे सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहे। नंतर अर्ध्या लिंबाचा रस पिळून घेऊ। नंतर कोथिंबीर आणि पुदिन्याची हिरवी चटणी, नंतर चिंचेची आंबट गोड अशी चटणी टाकून घेऊ। त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर। आता हे सगळं पुन्हा एकदा एकजीव करू। नंतर याला आपण चटण्या, शेव आणि कोथिंबीरनी सजवून घेऊया। अशा प्रकारे आपली चटपटी आणि पौष्टिक अशी चना चाट तयार आहे। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करायला विसरू नका। अशा सोपी आणि घरगुती रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। धन्यवाद।